मी आज पालक शेव बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे त्याचं साहित्य आहे. हे पालक आहे. हे पालकची पानं आहेत. हे बघा. ही पानं ना अशी चांगली साफ करून मी अशी ग्लासात पाण्यात ठेवली होती, म्हणून ते आता कडक आहे. नाही तर आता नरम झाली असती, पाण्याच्या बाहेर असती तर. ही पालकची पानं आहेत. हे त्याच्यासाठी बेसन आहे, चण्याचं पीठ. म्हणजे हे पालकच्या पानाची आहे ना, मी पेस्ट बनवणार आहे. आणि त्या पेस्टला जेवढं पीठ लागेल ना तेवढं घ्यायचं आहे चण्याचं पीठ. मी एवढं घेतलं आहे, पण हे पेस्ट बनवणार आहे ना थोडीशी पाणी टाकून. त्याच्यामध्ये जेवढे लागेल ना तेवढं मी घेणार आहे पीठ. आणि त्यासाठी हिंग आहे, अर्धा चमचा घेणार आहे. हळद अर्धा चमचा घेणार आहे. मीठ चवीपुरतं. हे मिरची मसाला अर्धा चमचा आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा. आता मी तुम्हाला आहे ना हे पालकचे आहे ना पेस्ट बनवून दाखवते. पालकचे पानाचे असे तुकडे करून त्याच्यामध्ये टाकायचे, कारण आपल्याला पेस्ट बनवायची आहे बारीक. आणि त्याच्यामध्ये कसं थोडं पाणी टाकायचं. हे आता मी मिक्सरला लावून आहे ना ह्याची पेस्ट बनवून घेणार आहे बारीक. हे बघा, अशी पेस्ट बनवून घ्यायची. खाली पालकची पानंच वाटली आहेत. आता हे आहे ना या भांड्यामध्ये मी आता पीठ चाळवणार आहे. त्याच्यामध्ये हे असं सगळं काढून घ्यायचं. ही पालकची पेस्ट बनवून आहे ना अशी काढून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना आधी मी थोडं पीठ टाकते, कारण तेलाचं मोहन टाकायचं आहे ना म्हणून. त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आहे. थोडंसं मीठ टाकायचं. ही मिरची पावडर आहे. हळद आहे, थोडीशी टाकायची. हिंग आहे, हा असा थोडासा टाकायचा, म्हणजे अर्धा चमचा नाही टाकायचा, असा थोडा टाकायचा. आता ह्याच्यामध्ये आहे ना तेलाचं मोहन टाकायचं आहे. मग सगळं मिक्स करायचं. 1 चमचा तेल आहे ना गरम करायला ठेवलं आहे, ते आणून आता ह्याच्यामध्ये कडकडीत ओतायचं. हे तेल आहे ना असं 1 चमचा गरम करून त्या पिठामध्ये असं टाकायचं. आणि आता ते सारखं करायचं असं. आता याच्यामध्ये किती पीठ लागेल ना तेवढं ते मळायचं आहे मैद्याचं. हे कसं बटाट्याची शेव पण मी बनवून टाकली आहे ना, त्याला कसं पीठ घेतलेला जसं लागेल तसं पीठ घ्यायचा, म्हणजे गोळा होईपर्यंत. तसं ह्याला पण जसं लागेल ना तसं घ्यायचं पीठ आणि गोळा करायचा. आणि ते पण मी तुम्हाला सांगते, ते बटाट्याचं शेवचं बनवलात ना तर हे असं हातानेच करा, कारण ते मी हाताने चमच्याने करा. मी ते हाताने केलं आहे ना, ते हाताला सगळं आहे ना चिपकतो, म्हणून ह्याच्यामध्ये पण पीठ लागते. अजून थोडं टाकते. ह्याला कसं जास्त पीठ लागतो. आता बघितलं ना पेस्ट कशी एकदम घट्ट बनवली होती. मी थोडं पण पाणी नाही वापरलं आहे, तरी मग त्याच्यामध्ये ना पीठ जास्तच लागतो. बटाट्याची शेव आहे ना ते पण पीठ कालवताय ना तुम्ही चमच्याने तसं कालवा, कारण मी आहे ना त्या हाताने कालवलं. सगळं हाताला चिकट चिकट लागलेलं होतं. हे असं चमच्यानेच कालवा. असं मस्त गोळा होतो बघा. असं अजून पीठ टाकलं म्हणजे कसं पुरत, म्हणजे गोळा झाला पाहिजे ना चपातीच्या पिठासारखा.
मी एवढूशा 4-5 पानं होती, 5-6 पानं होती, त्याला बघा किती पीठ लागलं ते. आणि शेव कसे जास्त दिवस राहत नाही. शेव कशी म्हणजे नंतर राहिले ना जास्त दिवस नरम पडतात. हे कशी गरम गरमच खायचे असतात. याचा गोळा आहे ना आता साच्यामध्ये टाकायचा. हा साचा आहे, हे शेवचा आहे, त्याच्यामध्ये टाकला आहे आणि याच्यामध्ये आता पीठ भरते. ते कसं पातळ असतो ना, म्हणून हे तेलातच चकली शेव पाडायचे असतात. गॅस पेटवला आहे, तेल पण तापत ठेवलं आहे. बरं तापला काय बघते. तापलाय चांगला. आता मी शेवचं पीठ भरलं याच्यामध्ये. ते आता त्याच्यामध्ये डायरेक्ट तेलामध्ये सोडते. ही शेव कशी माहिती आहे का, गरम गरमच खायची. असे तुम्ही म्हटल्यात ना 8 दिवस राहील, 2-3 दिवस राहील, तर ती नरम होते. हे चांगले तळून घ्यायचे मस्त. आणि ते आधी सोडताना, शेव सोडताना आहे ना, काय पण तळताना झालं तर चकली काय करंजी काय, तेल चांगलं कडकडीत तापवायला द्यायचं. आणि ते तापलं नाही आता अशी चांगली शेव पाडली ना, मग चांगली कडक तळून घ्यायची मस्तपैकी. आणि ती थोडी बाहेर ठेवायची थंड होईपर्यंत. आणि नंतर आहे ना पॅक बंद डब्यामध्ये बंद करून ठेवायची. हे जे बुडबुडे येत आहेत ना, हे आले नाही पाहिजे. म्हणजे ती शेव आपली कुठली पण वस्तू झाली तरी ती भाजली समजायची. आता चांगले भाजले आहेत. आता मी काढते. मस्त कलर पण छान झालाय. असं तेल चांगलं नितळायला द्यायचं. आता मी बाकीचे आहेत ना ते असेच करून घेते. हे असे सर्व शेव आहेत ना, थोडासा पीठ आहे, ते असे सगळे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पालक शेव आहे. पालक शेव मस्त तयार झालेली आहे आणि छान झाली आहे. हे बघा कुरकुरीत आहे एकदम. हे बघा एकदम मस्त झाली आहे कुरकुरीत. आणि आपण समजा कोण पाहुण्याला वगैरे द्यायचं. हे बघ खेकड्यासारखा कसा आकार आला आहे. खेकडाच वाटतंय. कसं खेकडा दिसतंय. याला असं आहे ना, कोण पाहुणं वगैरे आलं ना, हे असं तोडून द्यायचं खेकडा.
असं थोडी शेव द्यायची, करंजी, लाडू असं द्यायचं. मस्त कुरकुरीत झाले, छान झाले. तुम्ही पण बनवा मस्तपैकी पालक शेव.